तीन हातात तीन वजन तीन हातात तीन दात तीन दात घे याला पण नाही इथंच हे काय हां ते एक दोनच जातो काही चालू का माझं ग्रँड हलका हलका अरे बरे बरं आहे ना ही काय हे बरं आहे ना एवढं आहे पाहिजे तो इथं पण बरं आहे बघ दिसली का घे ग्राइंडरचं आण पटकन हे ग्रँड रान हां बरं आहे ना ते म्हणजे मोल्डिंग केलेलं बी बरं आहे इथं पण बरं आहे पॉलिश करून नाही दिलं त्यांनी. तसलं ते शंकूच्या दगडाने घासावं लागल तुम्हाला मग. मोल्डिंग किया हुआ है ना कास्टिंग का ये क्लीन नहीं हुआ है तो उस पर ये दो ते घासा किती कुठं ते घासा थोडं अरे बरं आहे ना ही बर काढली की झालं ही बघ बरं आहे मोल्डिंग कास्टिंग ह्या दोनच जातात लागतं माझं कुठंच तेच ना हां ही बरं हां इकडं नाही काय इकडं पण नाही आता पातळी वेगळ्या घासा झाली नाही कास्टिंग कुठंच उत्तर नाही आहे कुठंच नाही फक्त हे दोन जाते हां घासा मग किधर भेटत इथं मार्किंग तिकडं मिस्त्री पिन लावली नाही मिस्त्रींनी. कस्टमरला पाहतो इरेली मारतो का हे खूप खडखड ते पण चालू करतो वोल्टेज में आ रहा तो इसका मतलब इसको प्रॉब्लम है वोल्टेज में या वहाँ से सप्लाई में
करायचं आहे